मुंबईमध्ये तापमानाचा पारा हा दिवसेंदिवस वाढत चाललाय। उकाड्याने मुंबईकर हे हैराण झालेले आहेत। वाढत्या उन्हामुळे मुंबईकरांना पाणी पुरवठा करणाऱ्या 7 तलावांमधील पाणी साठा हा आटत चाललाय। मुंबईच्या 7 तलावांमध्ये सध्या 27% पाणीसाठा शिल्लक असून त्यामुळे मुंबईवर पाणी कपातीचं संकट उभं राहिलेलं आहे आणि यामुळे मुंबईकरांवर पुन्हा पाणी कपातीचं संकट निर्माण झालंय। उन्हामुळे एप्रिल महिन्यात मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणांमध्ये 50% पाण्याची घट झालेली आहे। 14 मे पर्यंत हाच पाणीसाठा 10%वर येऊ शकतो असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे आणि त्यामुळे पाणी जपून वापरा असं आवाहन मुंबई महानगरपालिकेकडून करण्यात आले आहे। तर मोडक सागर धरणामध्ये 24% पाणीसाठा आहे। तानसामध्ये 22%, मध्य वैतरणामध्ये 32%, भातसामध्ये 26%, विहार धरणामध्ये 39% आणि तुळशी धरणामध्ये 38% पाणीसाठा शिल्लक आहे।